Proverbs chapter 16 verse 3. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझ्या योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो. तुझे काम सर्वेस्पराचे अधीन कर आणि तुझं योजने सुफल जातलो.
तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सर्विसपराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो.
तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो. तुझे काम सविस्पराचे अधीन कर आणि तुजो येवजण्यो सफल जातलो.